बातमी कोणत्याही क्षेत्रातली असो, राजकीय अथवा गुन्हेगारी, शैक्षणिक अथवा सांस्कृतिक, सर्वात आधी फक्त आधार न्यूज वर। परळी तालुक्यात सोयाबीन, मूग, उडीद पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान। परळी तहसीलदार यांना निवेदन देऊन हेक्टरी 25,000 केली मागणी। परळी तालुक्यात गेल्या 20 दिवसांपासून पावसाने दडी मारल्याने सोयाबीन, कापूस, मूग व इतर पिकं होरपळून गेले। यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात मोठं संकट निर्माण झाले। शासन व पीक विमा कंपनीने त्वरित पंचनामे करून पिकाच्या नुकसान भरपाई म्हणून 25,000 थेट मदत करावी, अन्यथा पंकजताई मुंडे व खासदार प्रीतमताई मुंडेंच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करणार असल्याचा इशारा एका निवेदनाद्वारे तहसीलदार यांच्याकडे भाजपा युवा नेते राजेश गीते यांनी दिला। तहसील कार्यालयात दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सन 2020 खरीप हंगामात परळी तालुक्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन, कापूस, मूग व इतरचा पेरा करण्यात आला, परंतु सुरुवातीपासूनच पावसाचे प्रमाण अल्प असल्याने गेल्या 20 दिवसांपासून पावसाने दडी मारल्यामुळे शेतातील कापूस, सोयाबीनचं पीक पूर्णपणे करपून गेलेत। सध्या शेतकरी मोठ्या आर्थिक संकटाला सामोरा जातोय, तेव्हा शासनाच्या कृषी कार्यालय, पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना परळी परिसरातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे त्वरित करावे आणि नुकसान भरपाई म्हणून त्वरित 25,000 मदत करून आर्थिक संकटात सापडलेल्या जगाच्या पोशिंद्याला सहकार्य करावे अशा मागणीचे निवेदन बुधवारी 2 सप्टेंबरला तहसीलदार यांना शेतकऱ्यांना सोबत घेऊन निवेदन देण्यात आलं। या निवेदनावर राजेश गीते यांच्यासह खोडवा सावरगावचे सरपंच अरुणभाऊ दहीफळे, माजी पंचायत समितीचे सदस्य मारुती फड, मानवा गावचे सरपंच सुंदर मुंडे, नंदनज गावचे सरपंच अनिल गुट्टे, बालाजी गीते, मिरवट गावचे सरपंच धुराजी सांबळे, मिरवट सेवा सहकारी सोसायटीचे भरत इंगळे, दशरथ गीते, राम गीते, माऊली आंधळे व आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत। तरी प्रशासनाने तत्काळ पंचनामे करून मदत न दिल्यास राज्याच्या माजी मंत्री पंकजाताई मुंडे व खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्याचा इशारा भाजपचे युवा नेते राजेश गीते यांनी दिलाय। प्रतिनिधी जयद्रथ गायकवाडसह आधार न्यूज, बीड। गेली 15 दिवसापासून परळी तालुक्यात परळी परिसरात पाऊस न पडल्यामुळे सोयाबीन, कापूस, मूग या पिकाचं पाऊस न पडल्यामुळे नुकसान झालेलं आहे। त्यामुळं हेक्टरी शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी 25,000 द्यावेत, विमा कंपनीने त्यांचा सर्वे करावा आणि विमा कंपनी विमा मिळावा यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे। तरी माझी शासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब पंचनामे करून शेतकऱ्यांना या संकटातून वाचवावं, कारण आधीच शेतकऱ्यांवर फार मोठं संकट आहे। बाकी ठिकाणी पावसामुळे नुकसान झालं आहे, पण परळी तालुक्यात गेली 20 दिवसापासून पाऊस नसल्यामुळं सगळे सोयाबीन, कापूस हे वाळून गेले आहेत। तरी माझी शासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर पंचनामे करून हेक्टरी 25,000 शेतकऱ्यांना द्यावेत, ही नम्र विनंती। जय हिंद। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आधार न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा।